कर्नाटकातील बजरंग दलाचा युवा कार्यकर्ता हर्षगीची जी हत्या झाली आणि त्या प्रकरणामधून एक जो पैलू वेगळा समोर आलेला आहे त्याची चर्चा आम्हाला करणं महत्त्वाचं वाटतं। यापूर्वी वारंवार तुम्ही टी व्हीवरच्या चर्चांमध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी काही जे राष्ट्रीय वृत्तीचे मुसलमान असं म्हणलं जातं, खरं ते त्यांचा अपमानकारक शब्द आहे कारण की सगळेच या राष्ट्राचे आहे, पण असं बोललं जातं म्हणून तो शब्द मी वापरतो आहे की ते वैयक्तिक पातळीवरती सगळ्या कट्टरपंथीयांचं निषेध करायचे, त्यांना शिक्षा व्हाव असं म्हणायचे आणि त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचे म्हणजे वैयक्तिक पातळीवरचे बहुतांश बरेच मुसलमान जे आहेत ते राष्ट्राच्या शी त्यांची निष्ठा आहे याच्याबद्दल काही कोणाला शंका नाही। पण एक एखादी संघटना म्हणजे फक्त मुसलमानांची एखादी संघटना अधिकृतरित्या मुस्लिम कट्टरपंथीयांच्या विरोधामध्ये येते असं फारसं घडताना दिसत नाही। वैयक्तिक पातळीवरती असं घडत होतं। आज पहिल्यांदा कृष्णा ह्या ज्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्याची हत्या झाली आणि त्याच्यावरती सगळ्यात पहिली जी मागणी केली गेलेली आहे हसन माजिदी सुफी खानकवा असोसिएशन जी आहे त्यांचे ते प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत, आणि त्यांनी ही मागणी केलेली आहे की PFIला बंदी घालण्यात यावी। आता वरवरती कोणालाही असं वाटेल की आता जी ही कट्टरपंथी घटना घडलेली आहे, हत्या झालेली आहे म्हणून जसं बाकीची मागणी करतायत तसं सुद्धा हे सुफी खानकवा असोसिएशन जी आहे यांनी पण मागणी केली, इतका सोपा विषय नाही। एक मुद्दा वारंवार आम्ही मांडत होतो आणि ह्याची कुठेही चर्चा होत नाही, भारतातील मुसलमान हे इतर मुसलमानांपेक्षा वेगळे आहेत, म्हणजे भारतीय उपखंडातले ज्याच्यामध्ये पाकिस्तान बांगलादेशसुद्धा आलं, यांच्या ज्या सगळ्या चालीरीती आहेत ह्या हिंदूंशी संबंधित हिंदूंच्या प्रभावातून आलेल्या अशा सुफी परंपरा जी इथे वाढली आणि त्या परंपरेमध्ये दर्गे ते सुफी संतांचे पुण्यतिथीच्या वेळेस जो उरूस साजरा केला जातो त्या ठिकाणी त्यांचे दर्गे उभारले जातात, ही परंपरा कट्टरपंथी इस्लामला मंजूर नाही। हे जे सुफी खानकवाचे आता जे प्रमुख पदाधिकारी आहेत हसन माजिदी यांनी ही मागणी करायचे दोन कारणे, एक तर प्रत्यक्षामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांवरती यांच्या काही लोकांवरती PFIच्या लोकांनी हल्ले केलेत, हत्या झालेल्या आहेत आणि त्यांना धमक्या आलेल्या आहेत आणि ह्याच्या संदर्भात त्यांनी अधिकृतरित्या पोलिसांमध्ये तक्रारी पण दाखल केलेल्या आहेत, सगळं झालेलं आहे, म्हणजे हे जे म्हणतात ना पुरावे द्या, PFIचे लोक जाहीरपणे मीडियासमोर येऊन तोंडवरती करून जेव्हा बोलत होते किंवा त्यांना पाठिंबा देणारे सुद्धा बाकीचे तोंडवरती करून बोलत होते की याचे काय पुरावे, तर हसन माजिदी यांनी जाहीरपणे ही गोष्ट मांडलेली आहे की आमच्यावरती कट्टरपंथीय इस्लामचे हल्ले कसे होतात। आणि ही फक्त भारतातली गोष्ट नाही आहे, विल्यम डार्लिंपल म्हणून जे पत्रकार आहेत त्यांनी सातत्यानं गेले काही वर्ष एक विषय लावून धरलेला होता की पाकिस्तानमध्ये जे दर्गे आहेत मदरसे आहेत या मदरशांमध्ये संगीत शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचा कसा छळ केला जातो किंवा हे जे सुफी संगीत आहे की ते कलाकार आहेत त्यांच्या हत्या केल्या जातात। हमजत साबरीचं तर सगळ्यात माहीत असलेलं उदाहरण आहे, भरदे झोली मेरी या मोहम्मद म्हणणारे हे जे कव्वाल होते त्यांना तुम्ही महम्मदाचं नाव का घेतलं, म्हणजे मागताना महम्मदाकडे का मागितलं, अल्लाकडे मागायला पाहिजे होतं म्हणून हत्या केल्या गेली कराचीतले जे कव्वाल आहेत। किंवा दमादम मस्त कलंदर हा जो शहबाज कलंदरचा दर्गा आहे त्या ठिकाणचं झालेलं जे हत्याकांड आहे 3 वर्षापूर्वीचं आणि 80 जास्त कव्वाल तिथल्या गाणाऱ्यांचे आणि भक्तांचे कसं त्यांचं मृत्यू झाला त्यांना मारून टाकण्यामध्ये आलं, या सगळ्याच्या संदर्भामध्ये किंवा फवाद शरीफ म्हणून जो एक तरुण मुलगा आहे जो पाकिस्तानमधले जे जुने लोकवाद्य लोक कलाकार आहेत यांना कट्टरपंथीय इस्लामपासून कसा धोका आहे हाच विषय लावून धरतो आहे। म्हणजे एक लक्षात घ्या मुद्दा जो आता या कृष्णाच्या या हर्षाच्या हत्येनंतर समोर येतो आहे ह्याच्यामध्ये ह्याच्यावरती हिंदूमधून प्रतिक्रिया उमटावी, राजकीय प्रतिक्रिया उमटावी, सामाजिक प्रतिक्रिया उमटावी हे आपल्याला अपेक्षित होतं, त्याप्रमाणे घडलं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घडलं। पण हे पहिल्यांदा घडताना दिसत आहे की सुफी खानकवा असोसिएशन सारखी एक सुफी मुसलमानांची संघटना ठामपणे समोर येते आहे आणि ह्या कट्टरपंथीयांच्या विरोधामध्ये उभी राहते आहे। एक तुम्ही साधा मुद्दा लक्षात घ्या की मुळात उर्दू भाषा ही आमची नाही हे कट्टरपंथी इस्लामचं म्हणणं आहे, आपल्याला असं वाटतं भारतातल्या लोकांना की ही उर्दू मुसलमानांची आहे, तर तसं नसून अगदी कुराणसुद्धा उर्दूमध्ये नको अशी ब्रिटिशांच्या काळामध्ये चळवळ झाली, पण ब्रिटिशांनी जाणीवपूर्वक त्याचं भाषांतर करून घेऊन ते उर्दूमध्ये आणलं, ही भाषा आमची नाही आहे, आमची जी फारसी अरेबिक भाषा आहे लिपी आहे त्याच्यात कसं कट्टरपंथीयांचं। आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत की दर्गे उभे करणे, मजारी उभ्या करणे, मकबरे उभं करणे, या सगळ्याला त्यांचे उरूस साजरे करणे म्हणजे त्या जयंतीच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टी, त्या दर्ग्यावरती चादर चढवणे, गंडे घालणे, नवस बोलणे, या सगळ्या गोष्टी कट्टरपंथीय इस्लामला मंजूर नाही।
याच मराठवाड्यात जिथे मी आहे किंवा लागून असलेल्या नगरमध्ये सुद्धा हिंदू पद्धतीनं बांधलेले कितीतरी दर्गे, म्हणजे मूळ मंदिराची नंतर मस्जिद केली ती गोष्ट वेगळी, त्याच्यावरती काय वाद चालायचे ते चालू आहेत, पण ज्यांचं बांधकामच हे हिंदू पद्धतीनं झालेलं आहे, परंड्याच्या किल्ल्यातली जी मस्जिद आहे किंवा पाथरूडचा एक दर्गा आहे किंवा वालूरला आमच्याकडे एक मस्जिद आहे, अशा कितीतरी ठिकाणचं जे जुन्या दगडातलं बांधकाम आहे ते हिंदू पद्धतीचं आहे, हिंदू पद्धतीच्या मंदिरामध्ये ज्या पद्धतीचे खांब असतात स्तंभ असतात तशा पद्धतीचं आहे। या ठिकाणी ज्या मोठ्या प्रमाणात किंवा साहित्य म्हणा संगीत म्हणा कला बाकीच्या सगळ्याच्या बाबतीमध्ये गेले 700-800 वर्ष 900 वर्षांपासून भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुफीनी तेव्हाचा जो भारत होता सगळा संपूर्ण पाकिस्तान सगळं असलेला, या ठिकाणी मोठे मोठे दर्गे त्या ठिकाणच्या कव्वाल्यांची परंपरा, याच ज्याचा मी उल्लेख मागच्या व्हिडिओमध्ये पण केला होता, खुलताबादला जो जरदरी बक्षाचा दर्गा आहे जिचा उरुस साजरा होतो त्या उरुसाच्या निमित्ताने त्या ठिकाणी कव्वाल्या होतात, रात्रभर कव्वाल्या होतात की जे इस्लामला मंजूर नाही। किंवा बुरानुद्दीन गरीबचा जो दर्गा आहे त्याच ठिकाणी, म्हणजे त्या चिश्ती परंपरेतले, म्हणजे महम्मद पैगंबरांना जर पहिला नंबर दिला तर 1, 2, 3, 4, 5 असे 22 त्यांचे ते सगळे संत आहेत, त्याच्यातल्या 22 नंबरचे जे संत म्हणजे जैनुद्दीन चिश्ती, जिथे औरंगजेबाची कबर आहे त्याच्या समोर 21 नंबरचे संत आहेत बुरहानुद्दीन गरीब, त्या ठिकाणी पहिल्या निजामाची कबर आहे। या ठिकाणी कुठलेही कव्वाल आपली पहिली रचना त्या ठिकाणी सादर करतात आणि त्याच्यानंतर मग पुढे ती परंपरा गाण्याची सुरू होते। या सगळ्या गोष्टी इस्लामला मंजूर नाहीत। हे जे दर्गे केलेले आहेत किंवा ह्या संतांचे जे उरुस साजरे होतात हे आम्हाला मंजूर नाही असं कट्टरपंथी, आपल्याकडे कोरोनाच्या सुरुवातीच्या काळामध्ये मौलाना साधनी जो इज्तिमा भरवला होता त्याच्यावरून जो वाद झाला होता, ते सगळे कट्टरपंथी जे आहेत त्यांच्या विरोधामध्ये आता इस्लाममधलेच भारतीय जे लोक अनुयायी आहेत जे सुफींना मानतात त्या सगळ्यांनी आता मागणी केलेली आहे की पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियाला बॅन करा, किंवा ह्या सगळ्या ज्या कट्टरपंथीस आम्ही आणि जो महत्त्वाचा मुद्दा हसन माजिदी यांच्या बोलण्यातून मागणीतून समोर आलेला आहे त्या व्हिडिओची, म्हणजे टाइम्स नाऊवरती चर्चा झाली त्याची एक लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, जरूर तुम्ही ती पूर्ण डिबेट बघा, त्याच्यात विशेषतः हसन माजिदी यांचं जे काही मागणं आहे ते तुम्ही समजून घ्या लक्षात घ्या। आम्ही भारतीय आहोत, हे जे कट्टरपंथी आहेत ते बाहेरून आलेले आहेत, त्यांचं आमचं नातं नाही किंवा त्यांच्याशी ते आम्हाला जगू देत नाहीत, ते कट्टरपंथी आहेत, आम्ही इथल्या बहुसंख्य हिंदूंच्या बरोबर ती खुश आहोत। खरं तर हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे की भारतामध्ये तीन ठळक पद्धतीनं आपण सांगू शकतो, एक तर साहित्य गझलसारखं साहित्य म्हणजे एक समजून घेण्यापुरतं उदाहरणे बाकीचं तर भरपूर आहेत की जे बाहेरून आलं आपल्याकडे रुजलं आणि आज फार मोठ्या प्रमाणामध्ये गझल भारतीय भाषांमध्ये लिहिली जाते तेवढी भारताच्या शिवाय लिहिली जात नाही, म्हणजे भारतीय उपखंड पाकिस्तान सगट। नंबर 2 स्थापत्याच्या दृष्टीनं, स्थापत्याच्यामध्ये कमानीचं जे स्थापत्य बाहेरून आलं जे प्रत्यक्ष जुन्या हिंदू देवळांमध्ये खांब आणि त्यांच्यावरच्या आडव्या तुळ्या अशा पद्धतीचे आपण बांधकामं करायचो, पण ज्याला आपण कमान म्हणतो आर्क म्हणतो ती इस्लामिक स्ट्रक्चरमधून आली, ती आम्ही स्वीकारली आणि खूप मोठ्या प्रमाणात बांधकाम शैलीचा एक विकास झाला, विस्तार झाला, सौंदर्यपूर्ण रीतीनं बांधकामं आली। आणि तिसरं म्हणजे आपल्याकडची जी वस्त्र विणण्याची कला होती पैठणी किंवा असं हिमरूच्या निमित्तानं जे काही आलं किंवा बिदरी वर्क आहे सोन्याचा चांदीचं विशेषतः चांदीवरती करण्याचं काम आहे, अशा कितीतरी गोष्टी हजार एक वर्षांमध्ये ज्या आल्या शांततेनं आल्या सुफीच्या माध्यमातून आल्या किंवा आपल्याकडे सुफी हे भारतीय दर्शनांप्रमाणे अद्वैत मान्य करतात, इस्लामची मूळ मांडणी ही द्वैताची आहे, अल्लाह अल्लाह वेगळा आहे आणि बाकीचे सगळे आपण सामान्य लोक आहोत, कधीही आपण अल्लाह होऊ शकत नाही, पण हिंदूमध्ये आपण म्हणजे शिव प्रत्येकाच्या ठाई आहे, आपल्यातच देव आहे अशी जी मांडण्याची संकल्पना आहे ती सुफीला मंजूर आहे की जी प्रत्यक्ष इस्लामला मंजूर नाही, अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्या आता ह्या निमित्ताने समोर आलेल्या आहेत। आणि पहिल्यांदाच या सुफी खानकाह असोसिएशनच्या निमित्ताने एक मुस्लिम संघटना जाहीरपणे समोर येऊन मुस्लिम कट्टरपंथीयांच्या विरुद्ध अधिकृतरित्या त्यांनी तक्रारी दाखल केलेल्या आहेत, ही काही फक्त चर्चेतलं नाही आहे मुद्दा, अधिकृतरित्या पोलिसांकडे तक्रारी दाखल केलेल्या आहेत आणि त्याच्याविरुद्ध त्यांनी पाऊल उचललेलं आहे।
या निमित्ताने हा मुद्दा समोर येतो आहे की भारताला जसं आपण 18 पगड जातीचं हा धर्म म्हणतो तर त्याच्यामधली एक 19वी जातच ही मानायला पाहिजे समजून घेण्याच्या दृष्टीनं, परत कोणी जातीवरती वेगळ्या पद्धतीनं टीका टिप्पणी करू नये. या निमित्ताने जर हा विषय समोर येत असेल तर भारतातल्या ह्या ज्या दर्गा पूजक मुसलमानांच्या बाजूनं आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे, कारण की ते आपल्या परंपरेचा एक अविभाज्य घटक आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.